Hello friends, welcome in today's video. In today's video, I am going to explain the lesson that is eyes. The eyes are not here, and the writer is Ruskin Bond. This lesson is very important and interesting lesson. So that is why first at all we will see the information or the introduction about the writer. Writer is Ruskin Bond. He was born in India. He is a well-known novelist and short story writer. तर इंडियामध्ये जन्म झालेले ते एक नॉव्हेलिस्ट आहेत ॲज वेल ॲज ही इज अ शॉर्ट स्टोरी रायटर. मोस्ट ऑफ हिज वर्क्स हॅव इंडिया ॲज अ बॅकड्रॉप. मोस्ट ऑफ हिज वर्क्स त्यांचं बरंचसं जे लिखाण आहे, बरंचसं त्यांचं जे लिटरेचर आहे, इट इज रिलेटेड टू द इंडिया ॲज वेल ॲज द बॅकड्रॉप ऑफ इंडिया. Then the story, The Eyes Are Not Here, describe the chance meeting of a blind young man and a blind young girl in a railway compartment. So let us see, this is the theme of the story. स्टोरीचं थीम काय आहे तर देर इज वन मीटिंग. एक मीटिंग असते, म्हणजे एक मीटिंग किंवा एक भेट होते कोणाची. देर वॉज वन ब्लाइंड यंग मॅन अँड अ ब्लाइंड यंग गर्ल. एक तरुण आंधळा मुलगा असतो आणि एक तरुण आंधळी मुलगी असते आणि दे बोथ मीट इच ऑदर इन अ रेल्वे कंपार्टमेंट. रेल्वे कंपार्टमेंटमध्ये त्यांची काय होते, दोघांची भेट होते. तर हे या स्टोरीचं काय आहे, थीम आहे. And then what happens? Coincidentally, both do not know about the condition of each other. Coincidentally, what happens when they meet each other in the railway compartment? They uh, they was not able to understand the condition of each other. म्हणजे तो जो मुलगा असतो आंधळा आणि ती जी आंधळी मुलगी आहे, तर ते खूप दूरपर्यंत त्या कंपार्टमेंटमध्ये प्रवास करतात. प्रवास करत असताना त्या दोघांचं कॉन्व्हर्सेशनही होतं. पण होतं काय, की दोघंही एकमेकांना समजू शकत नाहीत, की तो आंधळा आहे किंवा ती आंधळी आहे. म्हणजे अशी ही एक स्टोरी आहे. खूप इंटरेस्टिंग अशी ही स्टोरी आहे. बघा, ज्या वेळेला आपण टेक्स्टबुकमध्ये पूर्ण स्टोरी रीड करतो, वाचतो, देअर इज व्हेरी इंटरेस्टिंग डिस्क्रिप्शन अँड मोर डिटेल डिस्क्रिप्शन. खूप इंटरेस्टिंग अशा प्रकारचं आणि डिटेल अशा प्रकारचं जे डिस्क्रिप्शन आहे, तर ते स्टोरीमध्ये दिलेलं आहे ॲक्च्युअल टेक्स्टबुकमध्ये. परंतु ज्या वेळेला आपल्याला व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी शिकायच्या असतात, ॲट दॅट टाईम बिकॉज ऑफ लिमिटेशन ऑफ टाईम I cannot explain whole story. So I am going to explain the summary of the story. स्टोरीची जी समरी आहे तीच मी एक्सप्लेन करणार आहे. आफ्टर दॅट आय वुड लाईक टू एक्सप्लेन क्वेश्चन वन बाय वन विच इज डिपेंड ऑन दिस स्टोरी. आणि याच्यानंतर आपण त्या स्टोरीवरती जे क्वेश्चन डिपेंड आहेत तर ते बघणार आहोत. Let us see the summary of the story. Now, in the exam, you may be asked any question. At that time, in first para, you have to write the information about the writer as well as short introduction about the question. क्वेश्चनचं थोडक्यात इंट्रोडक्शन जे आहे किंवा लेखकांची जी माहिती आहे तर ती पहिल्या पॅराग्राफमध्ये लिहिणं गरजेचं असतं. दॅट इज वाय यू हॅव टू write about the writer as well as the theme of the story. Now let us see what is the summary of the story. The narrator of the story was a blind young man. Narrator, who is narrator? Narrator is a blind young man. And who is explaining, and that is explaining the story. He was traveling in a train. What happens? That blind young man was traveling in a train. The story is very interesting. It is very simple. So you can write your answer very गुड. छान पद्धतीनं जे आन्सर आहे तर एक्झाममध्ये तुम्ही लिहू शकता. ट्रॅव्हलिंग इन अ ट्रेन, देर वॉज नो अदर पॅसेंजर इन द कंपार्टमेंट टिल द स्टेशन रोहना. तर ज्या ट्रेनमध्ये ते बसलेले आहेत, ज्या कंपार्टमेंटमध्ये ते बसलेले आहेत, तर त्या कंपार्टमेंटमध्ये तो यंग मॅन जो आहे तर तो एकटाच असतो. आणि एकटाच असल्यानंतर जे स्टेशन आहे रोहना नावाचं स्टेशन वरती तो बसलाय तिथून. आणि त्यामध्ये तो एकटाच तो व्यक्ती आहे, पर्सन आहे. दॅट पर्सन वॉज ब्लाइंड ॲज वेल ॲज ही इज द नॅरेटर ऑफ द स्टोरी. लॅटर व्हॉट हॅपन्स? देन अ गर्ल boarded the compartment. Then there came one girl. एक गर्ल जी आहे तर ती त्या कंपार्टमेंटमध्ये येते, चढते. द एल्डरली कपल who had come to see the girl off. Then what happened? There was one elderly couple with that girl.
त्या मुलीला सोडवायला एक कपल त्या ठिकाणी आलेलं असतं. तिला स्टेशनवरती सोडवण्यासाठी एक कपल त्या ठिकाणी आलेला आहे. Gave her several detailed instructions regarding her safety. And what was that couple doing? They gave her they gave her lot of instruction regarding her journey, regarding her safety. तिच्या प्रवासासंदर्भात, तिच्या सुरक्षिततेसंदर्भात ते जे कपल आहे, तर ते कपल लॉट ऑफ इन्स्ट्रक्शन जे आहेत तर त्या मुलीला देत होतं. अँड and there was that blind man, and that blind man was listening all that things. हे सगळं तो ब्लाइंड मॅन जो आहे कंपार्टमेंट मधला, तर तो सगळं ऐकत होता. देन the narrator could hear the sound of her slippers when she walked around in the compartment. तर तो जो नॅरेटर आहे, तो जो ब्लाइंड मॅन आहे, ही कुड हिअर, तो ऐकू शकत होता काय, द साऊंड ऑफ अ स्लीपर्स, तिच्या ज्या स्लीपर्स होत्या त्याचा आवाज त्याला आलेला आहे. व्हेन शी boarded, when she climbed in that compartment, at that time that blind man heard the sound of slippers. Then what happened? The narrator started conversation with the girl casually. Then what happens? That blind man, the narrator started conversation with the girl casually. नेहमीप्रमाणेच प्रवासादरम्यान जर जेव्हा आपण भेटतो समोरच्या व्यक्तीला, तर कॉन्व्हर्सेशन आपल्यामध्ये चालू असतं. इन दॅट वे त्याचंही कॉन्व्हर्सेशन त्या मुलीसोबत त्यांनी सुरू केलेलं आहे. शी ऑल्सो रिप्लाय टू हिज क्वेश्चन्स. द नॅरेटर लाईक द साऊंड ऑफ हर व्हॉइस अँड स्लीपर्स टू. तर बघा, तो जो नॅरेटर आहे तर त्याला तिचा आवाज आवडलेला आहे, ॲज वेल ॲज हर व्हॉइस ऑफ द स्लीपर्स. तिच्या स्लीपर्सचा जो व्हॉइस आहे, आवाज आहे, तोही त्या नॅरेटरला आवडलेला आहे. व्हाय ही लाईक द साऊंड अँड व्हॉइस ऑफ द स्लीपर्स? द रिझन वॉज बिकॉज बोथ वेर यंग. दोघंही कसे असतात, तरुण असतात. आणि वी ऑल नो द अट्रॅक्शन ऑफ यंग पीपल. यंग पीपलचं जे अट्रॅक्शन असतं हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. अँड दॅट इज व्हाय दॅट डायरेक्टर लाईक द साऊंड ऑफ हर व्हॉइस अँड स्लीपर्स टू. The narrator was sitting in a dark corner of a compartment. And that narrator, that blind man was sitting in a dark corner of compartment. त्या कंपार्टमेंटमध्ये ज्या ठिकाणी डार्क असा एक कोपरा असतो आणि त्या कोपऱ्यामध्ये तो यंग मॅन बसलेला आहे, ओल्ड मॅन बसलेला आहे. द गर्ल रिमार्क दॅट शी हॅड नॉट रिअलाइज दॅट ही वॉज देअर. द गर्ल रिमार्क but that girl was unknown about that person. अंधाऱ्या कोपऱ्यामध्ये तो बसलेला असल्यामुळं तो नॅरेटर किंवा तो यंग बॉय त्या ठिकाणी आहे हे मुलीला समजू शकलेलं नाहीये. द नॅरेटर वंडर्ड इफ द गर्ल न्यू दॅट शी वॉज ब्लाइंड. द नॅरेटर वंडर, आणि कोणालाही वाटतं की आपण आंधळ आहे किंवा आपण हँडिकॅप आहो हे समोरच्याला समजू नये. असंच त्या मुलालाही वाटत होतं, की त्याला वाटलं की ह्या मुलीला पण समजू नये की आपण काय आहे, ब्लाइंड आहे. द नॅरेटर told the girl that he was going to Dehra and Missouri. Then there was conversation between that blind boy and blind young man and that girl. They started converse with each other, and that narrator told that girl that I am going to Dehra and Missouri. मी डेहरा, मिझुरीमध्ये जे डेहरा आहे तर त्या ठिकाणी मी जात आहे. The girl remarked that she liked the hills at Missouri, especially October. तर बघा, ज्या वेळेला टेक्स्टबुकमध्ये तुम्ही ही स्टोरी पाहाल तर ॲक्च्युली त्या ठिकाणी खूप सगळं सुंदर अशा प्रकारचं वर्णन मिझुरीचं केलेलं आहे, डेहराचं सुद्धा केलेलं आहे. तर ही शॉर्ट स्टोरीमध्ये ते थोडक्यात असतं, तर त्यामुळे हे थोडक्यातच कन्व्हर्सेशन या ठिकाणी आहे बघा. तर मुलगी सुद्धा त्या कन्व्हर्सेशनमध्ये सहभागी झालेली आहे. अँड शी ऑल्सो रिमॅर्क दॅट शी लाईक द हिल्स ॲट मिझुरी इस्पेशली इन ऑक्टोबर. आणि तिने पण सांगितलं की इस्पेशली इन ऑक्टोबर मंथ आय लाईक द हिल्स ॲट मिझुरी. द नॅरेटर डिस्क्राईब द नेचर ऑफ मिझुरी ट्राईंग टू रिकॉल इट. आणि तो जो नॅरेटर आहे, तो जो ब्लाइंड यंग मॅन आहे, तर तोही वर्णन करतोय द नेचर ऑफ मिझुरी ट्राईंग टू रिकॉल इट. यापूर्वी तो त्या ठिकाणी गेलेला होता, त्या ठिकाणचं मिसुरीचं जे काही नेचर आहे आणि त्या आठवणी तो आठवण्याचा प्रयत्न करून त्या मुलीला सांगायचा प्रयत्न करतोय. व्हेन द गर्ल आस्क्ड द नॅरेटर टू लुक आउट ऑफ द विंडो. अँड व्हॉट हॅपन्स ॲट दॅट टाईम? बघा, द रायटर इज व्हेरी क्लेव्हर ॲज वेल ॲज व्हेरी इंटरेस्टिंग रायटर. का बरं इंटरेस्टिंग आहे?
या ठिकाणचं जी गर्ल आहे तर ती काय करते, त्या नॅरेटरला म्हणते लुक आउट ऑफ द विंडो. बघ ना खिडकीच्या बाहेर किती छान ॲटमॉस्फिअर आहे, हाऊ ब्युटिफुल इज द नेचर, असं ती मुलगी त्या बॉयला काय करते, सजेस्ट करते. म्हणजे बघा, ॲक्च्युली शी इज ऑल्सो ब्लाइंड अँड दॅट मॅन इज ऑल्सो ब्लाइंड. देन हाऊ इट इज पॉसिबल टू लुक द नेचर आउट ऑफ द विंडो. बाहेरचं नेचर पाहणं कसं शक्यच नव्हतं, तरी सुद्धा ती त्याला म्हणते की बघ, नोटीस कर बाहेरचं नेचर. द नॅरेटर प्रिटेंडेड टू लुक आउट ऑफ द विंडो अँड डिस्क्राईब द सीन. तर बघा, या ठिकाणी ॲक्च्युली मुलीला माहिती नसतो की तो मुलगा आंधळा आहे आणि मुलालाही माहिती नाही की ती मुलगी आंधळी आहे. परंतु ती जेव्हा त्या मुलाला म्हणते बघ ना किती छान नेचर आहे बाहेरचा, तर तो मुलगा सुद्धा काय करतो की तिला समजू नये की मी ब्लाइंड आहे म्हणून तो पण प्रिटेंड करतो. प्रिटेंड म्हणजे काय, ढोंग करतो. टू लुक आउट ऑफ द विंडो अँड डिस्क्राईब द सीन. तो मुलगा सुद्धा खिडकीच्या बाहेर पाहतो अँड डिस्क्राईब द सीन, हाऊ ब्युटिफुल इज द नेचर, हाऊ आर द ट्रीज अँड हाऊ हाऊ इज द ॲटमॉस्फिअर. ह्या सगळ्या गोष्टीचं वर्णन टेक्स्टबुकमध्ये डिटेल केलेलं आहे. तो सुद्धा काय करतोय, वर्णन करतोय. म्हणजे बघा, तो ॲक्च्युली ब्लाइंड आहे आणि तो वर्णन करतोय ह्या सगळ्या गोष्टीचं. म्हणजेच काय, द स्टोरी इज व्हेरी इंटरेस्टिंग. द नॅरेटर टूक करेज अँड रिमार्क द गर्ल हॅड ॲन इंटरेस्टिंगली प्रिटी फेस. आणि तो जो नॅरेटर आहे, तर तो जो यंग ब्लाइंड मॅन आहे, रिमार्क दॅट द गर्ल हॅड ॲन इंटरेस्टिंगली प्रिटी फेस. तो मनामध्येच इमॅजिन करतोय की डेफिनेटली द गर्ल हॅड ॲन इंटरेस्टिंग फेस. नक्कीच ह्या मुलीचा चेहरा हा इंटरेस्टिंग असेल. शी कुड बी व्हेरी ब्युटिफुल. ती खूप सुंदर असेल, असं तो नॅरेटर जो आहे तर तो काय करतोय, इमॅजिन करतोय. व्हेन द गर्ल देन when the girl's destination, that is the Shahrampur station, arrived, the narrator felt sad that the girl would leave. तर ती जी गर्ल आहे, सुंदर अशी तिची ब्लाइंड गर्ल आहे, तर तिलाही कुठे जायचं असतं, की शहारनपूर स्टेशनवरती तिला उतरायचं असतं. देन देअर केम दॅट स्टेशन अँड ॲट दॅट टाइम द नॅरेटर फेल्ट सॅड. Why he felt sad? Because his conversation was with her. त्याच्याबरोबर त्याचं कन्व्हर्सेशन चालू असतं आणि ती मुलगी आता उतरणार आणि हे नॅरेटरला आवडत नव्हतं किंवा मनाला त्याच्या वाईट वाटत होतं. दॅट इज वाय ही वॉज व्हेरी सॅड, अनहॅपी. द गर्ल सेड गुड बाय टू द नॅरेटर. Because of her station Shahrampur, she said goodbye to the narrator and prepared to leave. आणि ती मुलगी काय करते, जाण्यासाठी त्या ठिकाणाहून निघते. The narrator inhaled the perfume of her hair. At that time, what happens? When she went toward the steps, went towards her station, at that time, that narrator, that young man, inhaled the perfume of her hair. म्हणजे तिच्या हेअरचं जे काही ऑइल असेल किंवा जे काही परफ्यूम असेल, तर त्याचं त्याने फ्रॅग्रन्स इनहेल केलेला आहे. द नॅरेटर वंडर्ड अबाउट व्हॉट काइंड ऑफ हेअर द गर्ल हॅड अँड दॅट नॅरेटर वॉज व्हेरी वंडरफुल. तो खूप आश्चर्यचकित तो नॅरेटर झालेला आहे, बिकॉज ऑफ द फ्रॅग्रन्स ऑफ दॅट गर्ल्स हेअर. त्या मुलीचा जो गर्ल हेअरचा जो फ्रॅग्रन्स आहे तो घेतल्यानंतर तो जो नॅरेटर आहे तर तो काय झालेला आहे, वंडर झालेला आहे. मीन्स that narrator was very happy with that girl in the compartment, but now he was very sad कारण की ती आता त्या ठिकाणाहून चाललेली आहे. Now let us see another paragraph. The girl got off at Shaharampur. That girl got off at Shaharampur. ती जी मुलगी आहे तर त्या ठिकाणावरून ती आता खाली जाणार आहे, उतरणार आहे. Another passenger boarded the train and at that time there climbed another passenger in that compartment. Boarded means climb. The narrator asked the new fellow passenger about the girl's face and hair. And at that time, what happens? That narrator, that old young man, asked that fellow passenger the girl's face and hair. He asked about that girls to that passenger. How was the girl? How was that girl's face? How was her hair? केस कसे होते? How was she looking? How was her face? हे सगळे प्रश्न तो जो आहे तर तो त्या पॅसेंजरला विचारतोय. The passenger told the narrator that the girl had a pretty face.
आणि तो पॅसेंजर नॅरेटरला सांगतोय की दॅट गर्ल वॉज व्हेरी ब्युटिफुल, हर फेस वॉज व्हेरी प्रिटी अँड हर आईज वेअर व्हेरी ब्युटिफुल बट शी वॉज ब्लाइंड. And that passenger told that boy, that young man, that girl was that girl was blind. The passenger asked the narrator if he had not noticed that she was blind. आणि मग पॅसेंजर त्या व्यक्तीला विचारतोय, आंधळ्या व्यक्तीला विचारतो की तुम्ही नोटीस केलं नाही का की दॅट गर्ल वॉज ब्लाइंड, ती मुलगी ब्लाइंड होती, हे तुम्ही नोटीस केलं नाही का, असं पॅसेंजर त्याला प्रश्न विचारतोय. आणि रिअली जोपर्यंत स्टोरी संपत नाहीये, ॲक्च्युली जेव्हा आपण ती स्टोरी रीड करतो तर त्यावेळेला आपल्याला नक्कीच लक्षात येतं की शेवटपर्यंतही आपल्याला सुद्धा कळत नाही ह्या गोष्टी की बोथ वेअर ब्लाइंड, दोघंही आंधळे आहेत हे आपल्याला सुद्धा शेवटपर्यंत कळत नाही. म्हणजे ही जी स्टोरी आहे तर ती खूप इंटरेस्टिंग आहे, बिकॉज शेवटपर्यंत हाऊ इज द एंड, व्हॉट इज द एंड, हा आपल्याला शेवटपर्यंत सुद्धा स्टोरीचा कळत नाही. दिस इज द स्टाईल ऑफ द रायटिंग, द स्टाईल ऑफ द रायटर. रस्किन बॉन्ड यांचं लिखाणाची जी स्टाईल आहे तर हीच ती स्टाईल आहे की शेवटपर्यंत काय आहे या स्टोरीमध्ये आपल्याला कळत नाही. म्हणजे या ठिकाणी सुद्धा ॲक्च्युली त्या मुलालाही कळालं नाही की ती मुलगी आंधळी आहे आणि मुलीला सुद्धा कळालेलं नाही की तो मुलगा काय आहे, आंधळा आहे. आणि त्यांचं जे कॉन्व्हर्सेशन आहे तर ते खूप छान इंटरेस्टिंग करण्याचं काम जे आहे तर रायटरने या ठिकाणी या स्टोरीमध्ये केलेलं आहे. इन दॅट वे स्टोरी इज व्हेरी ब्युटिफुल, व्हेरी इंटरेस्टिंग, and summary is also very short and in a simple language. You can write answer of the any question in the exam. कोणत्याही प्रश्नाचं उत्तर अतिशय सहजपणे तुम्ही परीक्षेमध्ये लिहू शकता, कारण रायटर इज अन इंडियन रायटर आहे. अँड ऑल ऑफ यू नो दॅट द रायटर ऑफ इंडियन्स जे असतील तर त्यांचं वे ऑफ रायटिंग असेल तर सिम्पल असतं, इझी असतं, इझी टू अंडरस्टँड असतं. आपल्या सोप्या भाषेत ते आपण समजू शकतो. त्याच्यामुळे कुठलाही प्रश्न या स्टोरीवरती आला तर तुम्ही नक्कीच छान पद्धतीनं प्रश्नाचं उत्तर जे आहे तर ते एक्झाममध्ये लिहू शकाल. After that summary of this lesson, I would like to explain some important and some broad questions for the examination, which will always helpful to you for your examination. Please listen my video very carefully and write a good answer in the examination. So this is enough for today's video. If you like my video, please like, share and subscribe, and please do comment on the each video. And your comment will inspire me to make more and more attractive videos and more interesting videos. So this is enough for today. Thank you.